नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PSSC व्होकेशनल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षक वृंदाचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रोजेक्शन ऑफ सॉलिड म्हणजे घनाकृतीचे लंबजन्य प्रक्षेप देखावे कशा पद्धतीने काढायचे याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सिलेंडर म्हणजे दंडगोल याचे आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखावे म्हणजे टॉप व्ह्यू, फ्रंट व्ह्यू आणि साइड व्ह्यू हे तीन देखावे आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी थर्ड अँगल मेथड या पद्धतीच्या साहाय्याने आपण या दंडगोलाचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढणार आहोत. पण मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे थर्ड अँगल मेथडमध्ये XY रेषेच्या वरच्या बाजूला हॉरिझॉन्टल प्लेन असते आणि XY रेषेच्या खालच्या बाजूला व्हर्टिकल प्लेन असते. च्या साहाय्याने आपल्याला या ठिकाणी लंबजन्य प्रक्षेप देखावे काढायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या दंडगोलाचे डायमीटर दिलेला आहे 50 मिलीमीटर आणि त्या दंडगोलाची उंची दिलेली आहे 70 मिलीमीटर. या दोन मापाच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी या दंडगोलाचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढावयाचे आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम 50 मिलीमीटर या मोजमापाचा वापर करून आपल्याला ह्या रेषेपासून आपल्याला 50 मिलीमीटर आपल्याला ह्या रेषेला समांतर आपल्याला एक रेष मारायची आहे. तत्पूर्वी आपल्याला सेंटर काढण्यासाठी इथून 25 मिलीमीटर आणि परत 25 मिलीमीटर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मोजमापे घ्यायची आहे. ते आपण घेऊ आता. सर्वप्रथम हे 25 मिलीमीटर आपण अंतर घेतलेलं आहे. नंतर परत 25 मिलीमीटर अशा पद्धतीने आपले हे दोन माप या ठिकाणी आपण घेतलेले आहे. ह्या रेषेपासून 25 मिलीमीटर अंतरावर आणि परत 25 मिलीमीटर अंतरावर अशा पद्धतीने आपल्याला ह्या दंडगोलाची रुंदी आणि या ठिकाणी आपण मिळालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जशी रुंदी आहे तशी त्या दंडगोलाची जाडी असल्यामुळे माप हे तेवढंच राहणार आहे, 50 मिलीमीटरच. आपण या ठिकाणी 50 मिलीमीटर परत ह्या वर्तुळाचा केंद्र काढण्यासाठी आपण या ठिकाणी माप परत घेणार आहोत. ह्या रेषेपासून आपल्याला 50 मिलीमीटर वरती अंतर घ्यायचं आहे. सर्वप्रथम 25 मिलीमीटर वरती आपल्या वर्तुळाचा केंद्रक राहील आणि त्यानंतर 50 मिलीमीटर त्याची रुंदी राहील. अशा पद्धतीने आपला हा वरील देखाव्याचा हा आउटलाईन बॉक्स तयार झालेला आहे. आपल्याला आपला जो टॉप व्ह्यू आहे तो ह्याच चौकोनामध्ये येणार आहे. आता आपण याच्यानंतर पाहूया समोरील देखावा. याचे आपल्याला आउटलाईन तयार करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रुंदी आपल्याला ह्या वरील देखाव्याच्या माध्यमातून खाली आलेली आहे. आता फक्त आपल्याला ह्या रेषेपासून उंची 70 मिलीमीटर आपल्याला ह्या रेषेला समांतर रेष काढून घ्यायची आहे. ती आपण या ठिकाणी काढून घेऊ. आता 70 मिलीमीटर आपली उंची या ठिकाणी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरील देखाव्याचा आपला आउटलाईन बॉक्स तयार झालेला आहे आणि समोरील देखाव्याचा आउटलाईन बॉक्स तयार झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी बाजूच्या देखाव्याचा आउटलाईन बॉक्स या ठिकाणी तयार करावायचा आहे. आता बाजूच्या देखाव्यासाठी आपल्याला उंची या ठिकाणी समोरील देखाव्याकडून आलेली आहे. आता फक्त आपल्याला रुंदी घ्यायची ही वरील देखाव्याच्या माध्यमातून. आता ज्यावेळेस आपल्याला ह्या ठिकाणी याचे आपल्याला प्रक्षेप घेणं फार गरजेचं आहे. प्रक्षेप घेण्यापूर्वी आपल्याला आपण कंपासच्या सहाय्यानं हे प्रक्षेप आपण या ठिकाणी घेऊ शकतो किंवा 45 अंशाचा कोन आपल्याला ह्या बिंदूवरती काढून आपल्याला ते प्रक्षेप त्या 45 अंशाच्या कोनाच्या माध्यमातून आपल्याला घेता येतात. आपण ते या ठिकाणी पहिले 45 अंशाचा कोन काढूता आणि नंतर आपण या ठिकाणी प्रक्षेप घेऊता. विद्यार्थी मित्रांनो, 45 अंशाचा कोन आपल्याला या ठिकाणी निघालेला आहे. आता यानंतर काय करायचं? आता हे जे प्रक्षेपक आहे, हे ज्या बिंदूचे प्रक्षेपक आपल्याला ह्या 45 अंशाच्या रेषेवर घेऊन ते आपल्याला व्हर्टिकली आपल्याला बाजूच्या देखाव्याकडे आणायचे आहेत. ते आपण या ठिकाणी घेऊन टाकू. आता हा प्रक्षेपक आहे पहिला. हा प्रक्षेप आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे. ह्या ठिकाणी घ्यायचा आणि तो व्हर्टिकली आपल्याला बाजूच्या देखाव्याकडे आणायचा आहे. हा पहिला प्रक्षेप आपला पूर्ण झाला. आता दुसरा प्रक्षेपक आपल्याला पुन्हा घ्यायचा आहे. हा बिंदूचा प्रक्षेपक घ्यायचा आहे. तो आपण
इथे घेऊन आपण हा परत बाजूच्या देखाव्याकडे आणलेला आहे. अशा पद्धतीनं तुमच्या लक्षात येऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो, तिन्ही देखाव्याच्या आपल्या आउटलाईन या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आता आपण एक एक देखावा या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी आपल्याला वर्तुळाचा केंद्रकाचा बिंदू दिलेला आहे आणि आपल्याला वर्तुळाचा जो त्रिज्या आहे ती आपली 25 मिलीमीटर आहे. त्या 25 मिलीमीटरच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी वर्तुळ काढायचं आहे. आता बघा आपलं वर्तुळ तयार झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे आपल्या दंडगोलाला ह्या कडा नसतात. तर कडा नसल्यामुळे आपल्याला ज्यावेळेस ह्या दंडगोलाचे आपल्याला कापछेद देखावे काढायचे असतील त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी कडा ह्या तयार कराव्या लागतात. तर आपण ह्या ठिकाणी आपल्याला आकृती व्यवस्थित समजण्यासाठी या ठिकाणी आपण ह्या वर्तुळाचे आपण 8 भाग किंवा 12 भाग या ठिकाणी आपण करूता. ते कशा पद्धतीने करायचे ते आपण या ठिकाणी आता 8 भाग या ठिकाणी करूता. विद्यार्थी मित्रांनो पहा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आपल्या वर्तुळाच्या परिघावरती नवीन 8 बिंदू आपले हे तयार झालेले आहेत. आता हे 8 बिंदू याचे जे समोरासमोरील जे 2 बिंदू आहेत हे आपल्याला रेषेच्या माध्यमातून सर्वप्रथम आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ते आपण पहिले जोडून घेऊता. हा जोडला आपण बिंदू, हा बिंदू आणि हा बिंदू आणि हा बिंदू जोडायचा, हा जोडला, परत हा बिंदू आणि हा बिंदू जोडायचा. आता या ठिकाणी आपला समोर वरील देखावा हा पूर्णतः तयार झालेला आहे. आता आपल्याला समजण्यासाठी आपण त्या वरील देखाव्याला आपण थोडं बोल्ड करू, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपला वरील देखावा हा कशा पद्धतीनं तयार झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, आता आपला हा वरील देखावा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वरील देखावा पूर्ण झाल्यामुळं आता समोरील देखाव्याचे आपल्याला आउटलाईन तर आहे, पण वरील देखाव्यामध्ये काही हे 1, 2 आणि 3, 4 हे आपल्याला नवीन बिंदू मिळालेले आहेत. हे नवीन बिंदूचे प्रक्षेपक आपल्याला समोरील देखाव्याकडे घेणं गरजेचे आहे. ते आपण या ठिकाणी घेऊन टाकूता. आता बघा, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, ह्या 2 बिंदूचे प्रक्षेपक आपल्याला समोरील देखाव्याकडे खाली घ्यायचे आहेत. ते आपण अशा पद्धतीने घेऊन टाकूता. हा पहिला प्रक्षेपक झाला आणि हा बिंदूचा दुसरा प्रक्षेपक. अशा पद्धतीने आपले हे वरील देखाव्याचे पूर्ण प्रक्षेपक आपले समोरील देखाव्याकडे आलेले आहेत. ते आपण या ठिकाणी आता जोडून घेऊता. त्या ठिकाणी आपला समोरील देखावा पूर्ण झालेला आहे. आता पूर्ण झाल्यामुळे आपण तो डार्क करून घेऊता, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपला समोरील देखावा हा कशा पद्धतीनं तयार झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपला समोरील देखावा हा पूर्णतः तयार झालेला आहे. आता ज्या पद्धतीने आपण वरील देखाव्याचे बिंदू हे समोरील देखाव्याकडे प्रक्षेप केले, त्याच पद्धतीने आपल्याला बाजूच्या देखाव्यासाठी सुद्धा हे जे आपले नवीन बिंदू झालेले तयार आहे, हा आणि हा बिंदू, हा आणि हा बिंदू, याचे सुद्धा प्रक्षेपक ह्या 45 अंशाच्या कोनाच्या रेषेच्या माध्यमातून आपल्याला ते व्हर्टिकली बाजूच्या देखाव्याकडे आणायचे आहेत. ते आपण सर्वप्रथम घेऊन टाकूता. आता हा बिंदूचे प्रक्षेप घ्यायचे आपल्याला. हे बिंदूचे प्रक्षेप या ठिकाणी घेतल्यानंतर ते व्हर्टिकली आपल्याला समोरील देखाव्याकडे आणायचे, बाजूच्या देखाव्याकडे आणायचे. हा पहिला प्रक्षेपक झाला. आता दुसरा प्रक्षेपक आपल्याला प्रक्षेप बिंदू घ्यायचे. अशा पद्धतीने आपले पूर्ण बिंदू या ठिकाणी आपले प्रक्षेप झालेले आहेत. आता झालेले प्रक्षेप बिंदू आपल्याला पूर्णतः या ठिकाणी आलेले आहेत आणि जो आपला देखावा तयार झालेला आहे तो देखावा आपला
या ठिकाणी पूर्ण होऊन आपल्याला तो पहिले डार्क करायचा, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपली आकृती नेमकी ही कशी तयार झालेली आहे. हा भाग, हा भाग, हा भाग, हा भाग आणि हा भाग, आणि वरील वरचा बेस आणि खालचा बेस हे आपल्याला या ठिकाणी डार्क करायचे आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपली आकृती ही पूर्णतः तयार झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं एकदम सोप्या भाषेमध्ये ह्या लंबजन्य प्रक्षेप देखावा म्हणजे आपला घनाकृतीचा कशा पद्धतीनं काढायचा हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. यापुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील जो सॉलिड आहे म्हणजे घनाकृती आहे याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या स्केचबुकवरती किंवा ड्रॉइंग शीटवरती सदर लंबजन्य प्रक्षेप देखावा हा कशा पद्धतीने काढायचा याची आपण प्रॅक्टिस करावी. धन्यवाद.